आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळ तालुक्यातील 47,000 विद्यार्थ्यांच्या तोंडचा घास काढून घेण्याचा प्रयत्न. 84 लाख रुपये पोषण आहाराचे थकीत. शिरोळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार दिला जातो, मात्र ही योजना मोडीत काढण्याचा कुटील डाव रचण्यात आला आहे आणि याचा परिणाम विद्यार्थ्यांवर होणार आहे. अंगणवाडी विभागातील प्रकल्प 1 मध्ये 221 अंगणवाड्या आहेत आणि यामध्ये 6,699 विद्यार्थी आहेत, तर प्रकल्प 2 मध्ये 198 अंगणवाड्या येतात. यामध्ये 6,648 विद्यार्थी आहेत, तर 1 ते 5 आणि 6 ते 8 यात 33,833 विद्यार्थी येतात. 47,180 विद्यार्थ्यांना शासनाकडून शालेय पोषण आहार मिळतो, मात्र अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराचे बिल जवळपास 64 लाख रुपये एप्रिल 2017 थकीत आहे, तर नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी या 3 महिन्याचे जवळपास 30 लाख रुपये प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना पोहोचवलेल्या पोषण आहाराचे बिल थकीत आहे. महिला बाल कल्याण विभागामार्फत 1 ते 6 वयोगटाच्या विद्यार्थ्यांना पोषणहार देण्याची शासनाची योजना आहे, ती पूर्णपणे अयशस्वी झालेली आहे. आज मुलांना पोषणहार पुरवण्याचं महिला बचत गटामार्फत पोषणहार पुरवला जातो. त्या महिला बचत गटाला मेपासून आज डिसेंबरपर्यंत 1 रुपयाही मिळालेला नाही. महिला बचत गट स्वतःचे पैसे घालून धान्य खरेदी करतात आणि त्यांचं जे मानधन आहे एका विद्यार्थ्यामध्ये मग पोषणहारसह 6 रुपये अशी प्रति मिळतं. याप्रमाणे महिन्याला जवळजवळ 8 लाख रुपये दोन्ही विभागाचे प्रभाग 1 प्रभाग 2 या विभागामध्ये चटलेले आहे. असे 64 लाख रुपये या 8 महिन्यामध्ये पैसे शासनाने एन एम बाकी आहे. पूर्वी 4.92 रुपये एका विद्यार्थ्यामागे होते, आता 6 रुपये झाले. हा फरक असल्याकारणानं आजपर्यंत दिले नाही अशा प्रकारची शासकीय अधिकारी सांगतायत, परंतु चुकीच आहे. शासनानं 17-18 बजेटमध्ये जी तरतूद केली होती महिला बाल कॉलेजच्या मार्फत, त्या बजेटच्या मधले पैसे कुठे गेले? आणि हे जर पैसे बजेटमध्ये तरतूद असेल तर येणाऱ्या संभाव्य विद्यार्थ्यांना पोषणहार कोठून देणार असा महिला बचत गटाजवळ प्रश्न पडलेला आहे. महिला बचत गट स्वतः कष्ट करून राबून त्या मुलांना खाऊ घालत आहेत, धान्य गोळा करून स्वतःचं पोषणहार शिजवून त्या मुलांना घालत आहेत. त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्या महिला बचत गटाचा फार मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. म्हणून शासनाने वेळी दखल घेऊन या असणाऱ्या शिरोळ तालुक्यामध्ये 64 लाख थांबले असतील, कोल्हापूर जिल्ह्यातले 12 तालुके आणि महाराष्ट्र राज्यामध्ये इतर संपूर्ण जिल्हे या सर्वांचीच अशा प्रकारची अवस्था होत असेल तर हे सरकार महिला बाल कल्याणच्या विभागाकडून दुर्लक्ष करत आहे. आणि लहान मुलांचे खऱ्या अर्थानं वयामध्ये वाढायला पाहिजे आणि त्यांचं पोषण आहार दिल्यामुळे सक्षम आहार या माध्यमातून मुलांचे आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, त्याच्या उलट कुपोषित संख्या जास्त वाढायला आल्या. म्हणून शासनानं वेळीच दखल घेऊन त्या महिला बचत गटाचे पोषण आहार वेळेत वेळेत पोच करावं आणि त्यांचं मानधन लवकर दिल्यानंतर त्या महिला बचत गटात देखील विद्यार्थ्यांना पोषण आहार वेळेत पुरवला जाईल आणि मुलांचं आरोग्य चांगलं होण्यासाठी मदत होईल, एवढीच आमची अपेक्षा आहे. खऱ्या अर्थानं शासनानं आजपर्यंत सर्व स्तरावरती सामान्यातल्या सामान्य माणसाला ज्या ठिकाणी विकसित धरणं काम केलं आहे हे चुकीचं आहे. उदाहरण का द्यायचं झालं तर समाज कल्याणच्या मार्फत बोलायचं झालं तर DBD मार्फत येणारी योजना पहिला लाभार्थींना स्वतः खरेदी करा मग तुम्हाला अनुदान देतो. एखाद्या कष्टकरी गरीब शेतकऱ्याला जर का स्वतःला पैसे असतील तर तुमच्याकडे मागण्याची काय अवस्था आहे? म्हणून अशा प्रकारची DBD योजना देखील रद्द करायला पाहिजे आणि पोषणहार देखील ज्या नियमाप्रमाणे तुम्ही दिला त्या नियमाप्रमाणे लवकरात लवकर महिन्याच्या आत त्याला पोषणहाराचे पैसे मिळायला पाहिजेत. शिरोळ तालुक्यातील मुलाबाळांच्या तोंडातील अन्नाचा घास काढून घेण्याचा एका बाजूने प्रयत्न होतोय आणि पगारदार लोकप्रतिनिधी राजकारण सत्ताकारण आणि उद्घाटनात गुंतले आहेत. मी जयपाल कांबळे, RPI शिरोळ तालुका अध्यक्ष. या महाराष्ट्रामध्ये जो शालेय पोषण आहाराचा विषय निर्माण झालेला आहे तो विषय अत्यंत दुर्दैवी आहे, कारण ज्या महिला बचत गटाच्या ज्या चालक म्हणून त्या ठिकाणी पोषणाहाराचं काम करतात ते आता वसनवारे घेऊन पोषणहार त्यांना पुरवलं जातं, पण त्यांचे अजून पैसे मिळाले नाहीत. आणि हे सरकार जर पैसे त्यांचे देणार नसतील तर लोका अग्रस्त जरी आपण आम्ही त्यांच्या सरकारसोबत असलो तर नाव विलासतं रिपब्लिकन पक्षाला रस्त्यावर उतरावं लागेल.
एवढी या ठिकाणी मी गावी। गरीब कष्टकरी आणि श्रमिकांची मुले शाळेत जावीत, त्यांनी शिक्षण घ्यावं यासाठी राज्य आणि केंद्र शासन प्रयत्नशील असतं। अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत विनंतीचा सन्मान करत बचत गटांनी उसनपासनं आणून ही योजना सुरू ठेवली, पण शासनानं 84 लाख रुपयांची रक्कम येण्यास विलंब होत असेल तर आमदार आणि खासदार या दोन पगारदार लोकप्रतिनिधींनी गरिबांच्या मुलांच्या तोंडचा अन्नाचा घास काढून घेतला जात असताना केवळ सत्कार समारंभ आणि उद्घाटन करण्यापेक्षा हा निधी उपलब्ध व्हावा यासाठी प्रयत्न करावा। गरिबांना आज खंत वाटते, रुपया आणि मतं दिली पण ही मंडळी भांडवलदाराच्या मागेच फिरतात। आणि आज शिरोळ तालुक्यातील 47,000 विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराचा प्रश्न आहे। महानकर न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार।